हॅलो स्टुडंट्स, मी सम्राट पुद्दार. आपला टॉपिक चालू आहे एनर्जी कंजर्वेशन इन इलेक्ट्रिकल इन्स्टॉलेशन सिस्टीम्स. त्याच्यामधला आपला पॉईंट चालू आहे हाय प्रेशर सोडियम वेपर लॅम्प, मोस्ट इफिशियन्सी असणारा. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये काय आहे, तर हा आर्क आहे, हे इलेक्ट्रोड्स आहेत, हे आहे ते काय आहे, सोडियम मर्क्युरी अमलगम आहे. ठीक आहे, तर हे आहे ए सी व्होल्टेज आणि हे आहे ब्लास्ट. ठीक आहे, अमलगम म्हणजे काय असतं, तर मिक्सचर असतं. अमलगम म्हणजे मिक्सचर. ठीक आहे, कोणतेही मिक्सचर आपण म्हणू शकतो. ठीक आहे, तर लाईट ना हाय प्रेशर सोडियम वेपर लॅम्प यामधली कशी प्रोड्यूस केली जाते, तर कशी प्रोड्यूस केली जाते, तर हाय प्रेशर ऑफ सोडियम वेपर्स इन ॲडिशन टू मर्क्युरी, म्हणजे हाय प्रेशर सोडियम वेपर्सना आणि मर्क्युरीच्या ॲडिशनना, तर हाय प्रेशर आपल्याला काय केली जाते, तर लाईट प्रोड्यूस केली जाते. ठीक आहे, ह्याच्यामध्ये आणि काय आहे, ह्याच्यामध्ये आणि काय आहे तुम्ही सांगा बघूया, बघून काय कळते आपल्याला ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये अमलगम ऑफ मेटॅलिक सोडियम अँड मर्क्युरी प्रोव्हाइड्स द सोडियम अँड मर्क्युरी वेपर्स, म्हणजे मिक्सचर ऑफ काय, मिक्सचर ऑफ कशाचं, अमलगम म्हणजे काय मी तुम्हाला सांगितलं, तर मिक्सचर ऑफ मेटॅलिक सोडियम अँड मर्क्युरी प्रोव्हाइड काय करते आपल्याला, द सोडियम अँड मर्क्युरी वेपर्स, सोडियम आणि मर्क्युरी वेपर्स आपल्याला प्रोव्हाइड करते. ठीक आहे, द प्रेशर ऑफ मर्क्युरी अँड सोडियम वेपर्स सब्जेक्टेड टू टेम्परेचर ऑफ अमलगम, पर प्रेशर कशाचं, मर्क्युरीचं आणि सोडियम काय, ह्याच्यामुळे आपल्याला काय मिळते रे, टेम्परेचर मिळते कशामध्ये, ते अमलगम, ह्या जे अमलगम आहे टेम काय, हे अमलगम म्हणजे हे पूर्ण सोडियम मर्क्युरीचं अमलगम आहे, ह्याच्यामध्ये काय मिळतं आपल्याला रे, ह्याच्यामध्ये आपल्याला प्रेशर मिळतं. दिस वेपर ड्रॉ अँड आर्क ॲज द हाय गॅस प्रेशर इन ऑर्डर ऑफ 15 KPa, म्हणजे ह्याच्यामध्ये आर्क तयार होते हाय गॅस प्रेशरची, किती 15 KPa च्या आसपास आपल्याला इथं काय होते, हाय प्रेशर गॅस मिळते आपल्याला. ठीक आहे, स्पेक्ट्रम ऑफ गोल्डन येलो इमिशन इज द व्हिजिबल एरिया. ठीक आहे, स्पेक्ट्रम ऑफ काय, गोल्डन येलो इमिशन काय आहे, व्हिजिबल एरिया आहे. ठीक आहे, तर ॲडव्हान्टेजेस काय आहेत रे इथं आपल्याला, ह्याचे ॲडव्हान्टेज काय काय आहेत, तर सुपिरियर ल्युमिनियस इफिशियन्सी ऑफ द ऑर्डर ऑफ 80 to 100 lumens per watt, म्हणजे 80 to 100 lumens per wattची आपल्याला काय मिळते, आपल्याला इफिशियन्सी मिळते. इफिशियन्सी ऑफ 150 lumens per watt इज ऑल्सो ऑब्झर्व्ड इन हायर पॉवर व्हर्जन, म्हणजे काय, किती मिळते आपल्याला, 150 lumens per watt एवढी आपल्याला काय मिळते, तर इफिशियन्सी आपल्याला इथे बघायला मिळते. लॅम्प लाईफ इज ऑल्सो कम्पेरेबली लॉंगर रेंजेस बिटवीन 12,000 तास ते किती, 16,000 तास, म्हणजे लॅम्पची लाईफ किती असते ते कम्पेरेबली, तर 12,000 तास ते 16,000 तासपर्यंत असते. ठीक आहे, अमाऊंट ऑफ ल्युमिनस फ्लक्स इट रेंडर्स इज हाय स्लट्स फॉर स्ट्रीट लाईटनिंग. ठीक आहे, म्हणजे कशासाठी आपण हे यूज करू शकतो, ल्युमिनस फ्लक्स आहे तो फॉर स्ट्रीट लाईटनिंगसाठी यूज करू शकतो. त्याचे कॅरॅस्टिक, दे आर कॅरॅस्टिक्स मेक देम सुटेबल फॉर आउटडोर लाईटनिंग सच अस स्ट्रीट लाईट व्हेअर कलर रेंटिंग डझंट मॅटर. ठीक आहे, म्हणजे आपण हे कुठे यूज करू शकतो, तर स्ट्रीट लाईटनिंग म्हणजे जिथं पोल्स आहेत, म्हणजे आपण काय म्हणतो, रस्त्यावरचे जे डांब आहेत अशा ठिकाणी आपण हे यूज करू शकतो, जिथे कलर कसलाही म्हणजे कलरचं असल्या कलरचं पाहिजे, असल्या कलरची लाईट पाहिजे असं काय काय गरज नसते. ठीक आहे, अशा ठिकाणी आपण हे यूज करू शकतो. तर आता आपण पुढच्या ह्याच्यातलं काय पॉईंट बघणार आहे, तर LED बघणार आहे. ठीक आहे, ॲज LED म्हणजे काय आहे, तर लाईट इमिटिंग डायोड. ठीक आहे, आपल्या नावाप्रमाणेच आपल्याला काय कळतं रे, तर हा एक स्पेशल टाईपचा डायोड आहे विच ऑप्टिमाइज्ड फॉर लाईट इमिटिंग द लाईट, म्हणजे जो आपण जो आपल्याला लाईट काय म्हणतो आपण प्रकाश देण्यासाठी आपल्याला इथं बनलेला आहे. ठीक आहे, स्पेशल टाईपचा डायोड जो प्रकाश देण्यासाठी बनलेला आहे. जेव्हा इलेक्ट्रिसिटी पास केली जाते कशामधून, एखाद्या व्हिज्युअलमधून किंवा इन्फ्राडे स्पेक्ट्रममधून. ठीक आहे, ठीक आहे, तेव्हा काय होतं तर LED चं काय आहे तरी, तर खूप ॲडव्हान्टेजेस आहेत कशावर, तर इनकँडेसंट लॅम्प आणि फ्लोरोसंट लॅम्पवर. ठीक आहे, कारण की दे कॅन रिप्लेस कशाला करू शकतो आपण त्याला रिप्लेस, तर कन्व्हेन्शनल लॅम्प्सना आपण ते काही करू शकतो, तर रिप्लेस करू शकतो LED ला. ठीक आहे, LED भारी आहे, एवढं भारी आहे की आपण त्याला कशाने रिप्लेस करू शकतो, त्याच्यावर ते कशाच्या वाटणीचं यूज करू शकतो, तर इनकँडेसंट लॅम्प आणि फ्लोरोसंट लॅम्पच्या वाटणीचं आपण त्याला यूज करू शकतो. ठीक आहे, त्याचे ॲडव्हान्टेजेस काय आहेत LED चे, तर ॲबसेन्स ऑफ एनी फिलामेंट इन LED हेज नथिंग टू बर्न आउट
इन्क्रीजेस लाईफ ऑफ एल ई डी, म्हणजे एखादं फिलामेंट जर ते एल ई डीमध्ये ॲबसेन्स झालं तर त्याच्यामध्ये काय बर्नआउट म्हणजे काही जळत नाही, ठीक आहे. त्यामुळे काय होतं, त्याचे एल ई डीचे जे आयुष्य आहे, लाईफ आहे, ते वाढतं. ड्युरेबल ड्यू टू स्मॉल प्लॅस्टिक बल्ब्स, ते काय आहे तर त्यामध्ये स्मॉल छोटे छोटे प्लॅस्टिक बल्ब असल्यामुळे ते ड्युरेबल आहे, ठीक आहे. तर एल ई डी असं ॲज इफिशियन्सी ॲज इट जनरेट्स व्हेरी लिटल हीट, म्हणजे एल ई डी हे जास्त इफिशियन्सी ह्याच्यामध्ये काय आहे तर ह्याच्यामध्ये फार कमी प्रमाणात हीट तयार होते. कशावर कम्पेअर केलं तर इनकँडेसंट लॅम्प किंवा इनकँडेसंट लॅम्पवर जर आपण कम्पेअर केलं तर ह्याच्यामध्ये खूप कमी अमाऊंट ऑफ काय होते, हीट तयार होते, ठीक आहे. तर ल्युमिनस इफिशियन्सी ऑफ एल ई डी रेंजेस कितीच्या कितीमध्ये रेंज होते, तर ल्युमिनस इफिशियन्सी तर 80 to 100 ल्युमेन्स पर वॅट एवढी काय होते तर ल्युमिनस इफिशियन्सी असते, कम्पेअर्ड टू 15 to 20 ल्युमेन्स पर वॅट ऑफ इनकँडेसंट लॅम्प. म्हणजे इनकँडेसंट लॅम्पपेक्षा आपण जर बघितलं तर ल्युमिनस इफिशियन्सी ऑफ एल ई डी लॅम्प रेंजेस बिटवीन किती टू 80 to 100 ल्युमेन्स पर वॅट, कम्पेअर्ड टू 15 to 20 ल्युमेन्स पर वॅट ऑफ कशाचे तर इनकँडेसंट लॅम्प, ठीक आहे. तर दुसरा आणि पुढे आणि काय कॅरेक्टरिस्टिक्स आहे त्याचे, तर आपण न्यू डिझाईन ऑफ ल्युमिनोसिटी आपण हे अलाव करू शकतो. परत त्याचे त्याचं जे डिझाईन आहे ते कॉम्पॅक्ट आहे, म्हणजे छोटं आहे, त्यामुळे काय होतं ते नवीन नवीन स्ट्रक्चरसाठी आपण यूज करू शकतो. परत व्होल्टेज फ्लक्च्युएशन जे आहे ते झेलू शकते एल ई डी, ठीक आहे. तर हे त्याचे काय आहे तर एल ई डीचे फायदे आहेत, ठीक आहे. हे सगळे फायदे आहेत त्याचे. आणि काय काय होतं रे, तर ह्याच्यामध्ये आपण एखादं एक्झाम्पल घेऊ शकतो एल ई डीचं. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय बघायला मिळतं, 160 वॅटचा इनकँडेसंटचा बल्ब आहे, तो 800 ल्युमेन्स पर्यंत हे यूज करतो, 800 ल्युमेन्स यूज करतो, आणि त्याची कॉस्ट घेतली होती ते 15,000 पर इयरला होते, ठीक आहे. तेच आपण जर सी एफ एल वापरलं तर ते काय यूज करतं तर 15 वॅट यूज करतं, आणि त्याची कॉस्ट किती होते तर 4,000 प्रत्येक वर्षाला होते, ठीक आहे. म्हणजे सी एफ एलची कॉस्ट काय झाली, इनकँडेसंट लॅम्पची 15,000 झाली, ह्याची किती झाली, 4,000 झाली. तर एल ई डी इज प्रूव्ह इटसेल्फ मच सुपिरियर बाय युझिंग दॅन 8 वॅट ऑफ पॉवर अँड कॉस्टिंग नियर अबाउट 1500 फॉर द इलेक्ट्रिसिटी फॉर द सेम ॲप्लिकेशन. म्हणजे जर आपण ह्याच्यापेक्षा जर आपण एल ई डी वापरलं तर ते फक्त 8 वॅट घेतं आणि फक्त किती घेतं, 1500 घेतं. म्हणजे इनकंडिशन लॅम्प घेणार आपल्याला 15,000 रुपये, ठीक आहे. आणि जे सी एफ एल लॅम्प आहे ते घेणार किती रे, 4,000 रुपये, ठीक आहे. आणि जे आपलं एल ई डी आहे ते किती घेणार आहे, 1500 रुपये फक्त. हे इयरली आपलं काय होणार आहे, फक्त खर्च होणार आहे. त्यामुळे याचं तुम्ही कुठलं वापरायचं ते तुम्ही यूज करू शकता, डोकं चालवू शकता. 1500 वालाच यूज करणार नाही, कमी कॉस्ट आहे. आणि एल ई डी काय करतं तर मोठे मोठे एरियाज कवर करतं, ठीक आहे. त्यामुळे ते कुठं कुठं यूज केलं जातं तर स्ट्रीट लाईटिंगसाठी यूज करतं केलं जातं, किंवा ॲडव्हर्टायझिंग जे बोर्ड्स आहेत त्याच्यासाठी आपण काय करतो तर एल ई डीचा यूज करतो, ठीक आहे. तर युझिंग आता पुढचं काय आहे, युझिंग एनर्जी इफिशियंट ल्युमिनस फिटिंग, ह्याच्यामध्ये काय आहे तर इट इज ऑल्सो रेकॉर्ड ॲज लाईट आउटपुट रेशो एल आर ओ ॲज अ मेजर द इफेक्टिवनेस बाय कम्पॅरिझन ऑफ द टोटल लाईट इमिटेड बाय द ल्युमिनस टू दॅट ऑफ ओनली लॅम्प, ठीक आहे. म्हणजे काय, इफिशियन्सी ऑफ ल्युमिनस इज द रेशो ऑफ ल्युमेन्स आउटपुट ऑफ ल्युमिनस टू द ल्युमेन आउटपुट ऑफ द लॅम्प. म्हणजे काय रे होतं, रेशो म्हणजे काय लक्षात ठेवून घ्या, ल्युमेन आउटपुट ऑफ ल्युमिनस म्हणजे टू ल्युमेन्स आउटपुट ऑफ लॅम्प, म्हणजे काय होतं, ल्युमेन आउटपुट ऑफ ल्युमिनरीज टू कशाला आहे रे, तर ल्युमेन आउटपुट ऑफ लॅम्प, ठीक आहे. आता आपलं दुसरं पॉईंट चालू झालं बघ, युझिंग एनर्जी इफिशियंट ल्युमिनरीज फिटिंग, ठीक आहे. आता एल ई डी संपलेलं आहे आपला, आता हे चालू झालं आहे. त्याच्यामध्ये काय रेशो येतो, कशा कशाचा रेशो आहे, डेफिनेशन काय आहे, तर ल्युमेन आउटपुट ऑफ ल्युमिनरीज टू ल्युमेन आउटपुट ऑफ द लॅम्प हा त्याचा रेशो आहे. तर हायर एल ओ आर म्हणजे काय रे, लाईट आउटपुट रेशो इम्प्लाईज द मोस्ट इफिशियंट ल्युमिनरीज, म्हणजे काय तर मोस्ट इफिशियंट हे काय आहे, तर मोस्ट इफिशियंट ल्युमिनरी आहे, ल्युमिनरी आहे म्हणजे ते ल्युमिनरी म्हणजे ते काय म्हणायचं त्याला, हायेस्ट ल्युमिनरी, चांगला बल्ब आहे किंवा चांगला डिवाइस आहे असं आपण म्हणू शकतो, ठीक आहे. तर बेस्ट ऑप्टिकल डिझाईन ऑफ मिरर्स अँड क्वालिटी ऑफ मटेरियल्स यूज द नॉट ओनली
improves the luminous efficiency, luminary efficiency, but also enhances the visual comfort as well as manages the glare. म्हणजे आपण ह्यामध्ये काय यूज करतो तर ऑप्टिकल डिझाईन ऑफ मिरर आणि क्वालिटी ऑफ मटेरियल काय यूज करतो तर सगळ्यात भरपूर चांगली यूज करतो. त्यामुळे काय होतं तर ल्युमिनस इफिशियन्सी फक्त वाढत नाही पण आपल्याला एक व्हिज्युअल कम्फर्ट मिळतो, दिसायला चांगलं दिसतं, ठीक आहे. आणि मॅनेजेस द ग्लेअर, ग्लेअर काय आहे तो काय आपण मॅनेज करू शकतो, मॅनेज होतो आपोआपच, ठीक आहे. काय होतं आणि काय होतं, अँड एनर्जी इफिशियंट ल्युमिनस इज वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट ऑफ एनर्जी इफिशियंट लाईटने. म्हणजे काय, जर आपल्याला कन्झ्युम होणारी लाईट जर कमी असली तर हा एक मोस्ट इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट आहे, ठीक आहे, एनर्जी इफिशियंट लाईटनेसाठी. आणि बेस्ट सुटेड ल्युमिनरी शुड बी चूजन पर्टिक्युलर ॲप्लिकेशन सच एज दॅट रिमेन इफिशियंट थ्रू आउट द लाईट. म्हणजे खूप चांगल्या त्याला आवश्यक असलं तर आपण अशीच डिवाइस इन्स्टॉल करत असतो प्रत्येक ठिकाणी, ठीक आहे. अकॉर्डिंग टू लोकेशन्स रिकमेंडेड आहे, म्हणजे जर कुठल्या कुठल्या लोकेशनला कुठलं कुठलं आपण काय काय यूज करू शकतो, तर जर रेसिडेंटल असलं म्हणजे रेसिडेन्शियल ठिकाणी आपण काय यूज करतो, तर फ्लोरोसेंट ट्यूब यूज करतो, ठीक आहे. आणि इनकंडेसेंट लॅम्प इनेबल्ड रिफ्लेक्टर्स कशाच कुठे यूज करतो, तर कंट्रोल शिपसाठी. रेसिडेन्शियलसाठी आपण काय काय यूज करतो, तर फ्लोरोसेंट ट्यूब यूज करतो, ठीक आहे. परत इनकंडेसेंट लॅम्प आणि इनेबल्ड रिफ्लेक्टर्स ऑफ कंट्रोल शिप, ठीक आहे, यूज करतो. स्टेअर केस किंवा कॉरिडोर्समध्ये आपण काय यूज करतो, तर डायरेक्ट टाईप ऑफ ल्युमिनरी हॅविंग ॲम्पल लाईट डिस्ट्रीब्युशन, ठीक आहे, आपण यूज करतो. ऑफिसमध्ये आपण काय काय यूज करतो रे, तर ऑफिसमध्ये आपण सेमी डायरेक्ट टाईप ल्युमिनरी आपण रिकमेंड केली जाते, ठीक आहे. तर ल्युमिनरी लोकेटिंग ल्युमिनरी ॲट अ प्रॉपर प्लेस हॅज अन इम्पॉर्टंट रोल इन लाईट इन एनर्जी सेव्हिंग बिकॉज अप्रोप्रिएट लोकेशन इन्शुअर्स डायरेक्शन ऑफ लाईट एक्झॅक्टली वेअर इट इज रिक्वायर्ड, ठीक आहे. म्हणजे लोकेशन ऑफ लाईट ल्युमिनरी ॲट प्रॉपर प्लेस, म्हणजे एखादा बल्ब लावला आहे तुमचा टेबल एका ठिकाणी आहे, तुम्ही लाईट एका ठिकाणी लावला आहे असं सांगणार आहे का, जिथं तुमचा टेबल आहे तिथं तुमची लाईट लावा लागणार की तुमची जिथं तुमची लाईट लागला तिथं तुमचं टेबल नाही लागणार, म्हणजेच ते व्यवस्थित होणार आहे, ठीक आहे. आणि रिफ्लेक्टिंग अबिलिटी ऑफ लाईट बीम व्हेरीज विथ मटेरियल यूज द विथ इन द ल्युमिनरी फॉर रिफ्लेक्शन पर्पज, ठीक आहे. हे पण बघायला लागणार की रिफ्लेक्टिंग ॲबिलिटी एखाद्या मटेरियलची किती आहे, त्यामुळे आपल्याला काय होणार आहे रिफ्लेक्शन पर्पजसाठी आपण जर बघितलं तर ते उपयोगाला पडतं की त्याची रिफ्लेक्टिंग ॲबिलिटी एखाद्या लाईटची किती आहे ती बघायचं. तर याला लाईट आउटपुट रेशो कशाचा, स्टेनिंग क्रोम मटेरियलचा किती आहे तर 0.5 आणि ॲल्युमिनियम मटेरियलचा किती आहे तर 0.9 आहे, ठीक आहे, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. आणि इफिशियन्सी ऑफ ल्युमिनरी ग्लेअर कॅन बी इम्प्रूव्ह बाय सम सिम्पल मेजर, कशाने आपण यूज करू शकतो, तर लोकेट द लॅम्प ॲट द सेंटर ऑफ द ल्युमिनरी सो दॅट रिफ्लेक्टर्स कॅन बी यूज द मॅक्सिमम अँड अपिअरन्स विल ऑल्सो बी इम्प्रूव्ह. म्हणजे जर सेंटरला तुम्ही खोलीच्या जर तुम्ही लावला एखादा बल्ब तर पूर्ण म्हणजे खोलीवर ते लॅम्प पसरणार आहे, ठीक आहे, आणि दिसायला पण ते म्हणजे अपिअरन्स पण बऱ्यापैकी चांगला दिसणार आहे. आणि यूज अ स्पेक्टॅक्युलर रिफ्लेक्टर, म्हणजे स्पेक्टॅक्युलर रिफ्लेक्टर आपण यूज करू शकते, ठीक आहे. डिस्कनेक्शन ऑफ ब्लास्ट फ्रॉम द डी एम्पल द ल्युमिनरीज सो एज टू अवॉइड अननेसरी पॉवर लॉस, म्हणजे ब्लास्ट जे आहे ते डिस्कनेक्ट करायचे आपण, त्यामुळे अननेसरी पॉवर लॉस होणार नाही. अनआयडस ॲल्युमिनियम शीट इन ल्युमिनरीज इम्प्रूव इफिशियन्सी किती, 85% विथ लेसन द रिक्वायर्ड नंबर ऑफ लॅम्प्स, ठीक आहे. आणि इफिशियन्सी किती होणार आहे, जर आयोनाइज्ड ॲल्युमिनियम शीट इन ल्युमिनरीज जर यूज केला तर इफिशियन्सी 85% विच पर्यंत वाढणार आहे, त्यामुळे काय होणार आहे कमी नंबर ऑफ रिक्वायर होणार आहे लॅम्प, आपल्याला काय होणार आहेत कमी नंबर ऑफ लागणार आहेत, ठीक आहे. हे आपले पॉईंट कवर झालेत कशामध्ये रे, तर युजिंग एनर्जी इफिशियंट ल्युमिनरीज, ठीक आहे, फिटिंगसाठी, ठीक आहे. थँक्यू एवरीवन. तर आजचं लेक्चर आपले इथे संपत आहे, तर कंटिन्यू लेक्चर बघत जावा आणि अभ्यास करत राहा, ठीक आहे. थँक्यू एवरीवन.